नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत। तर आज आपण मटकीचे कालवण किंवा मटकीची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत। याचं कालवण किंवा आमटी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं, तर आज मी माझ्या पद्धतीने याचं कालवण बनवून दाखवणार आहे। चला तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात। तर या ठिकाणी बघा, मी काही तयार करून घेतलेले आहे। इथं मोड आलेली मटकी आहे, ही बघू शकता, फ्रेश अशी मटकी आहे। तर याच्या आमटीसाठी लागणारं साहित्य, तर या ठिकाणी कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे, थोडेसे टॅमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर। तर मटकी प्रथम आपण धुवून घेणार आहोत। कोणकोण भाजल्यानंतर धुतं, पण मी शक्यतो भाजायच्या आधीच धुते। याला मटकी स्वच्छ धुवून नितळ ठेवूयात पर्यंत प्रथम कांदा भाजून घेऊयात मटकी नितळेपर्यंत। तर कोणकोण आधीच मटकी भाजतं थोडंसं तेल टाकून, पण मी शक्यतो कांद्यामध्येच मटकी भाजते, यामुळे खूप छान टेस्ट लागते आमटीला। तुम्ही नक्की बनवून बघा अशा प्रकारे करून। तर या ठिकाणी बघा, गरजेनुसार मी तेल घेतलेलं आहे, कढई छान तापलेली आहे, मध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी छान भाजली की त्यामध्ये हा चिरून घेतलेला कांदा आपण ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा, जास्तही करपवायचं नाही, कारण याच्यामध्येच आपण मटकीही भाजणार आहोत। तर अशा पद्धतीने एक हातभर मिनिट याला भाजून घेऊयात, याने खूप छान टेस्ट लागते, तुम्ही नक्की बनवून बघा अशा प्रकारे। कांदा थोडासा भाजला की त्यामध्येच आपण कढीपत्ता देखील घालणार आहोत, व जी धुवून नितळत ठेवलेली मटकी ती यामध्ये घालून एक हातभर मिनिट याला भाजून घ्यायचं, व त्यामध्येच हा टॅमॅटो देखील आपण भाजून घेणार आहोत। यामुळं कालवण तयार होण्यास जास्त वेळ लागणार नाही हे सर्व भाजून घेतल्यामुळे। हे सर्व व्यवस्थित भाजलेलं आहे बघू शकता। तर त्यामध्येच मी घरचं तिखट म्हणजेच घाटी मसाला 1 ते 1.5 चमचे घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, आणि चिमूटभर हळद। तर हळदीने कलरही खूप छान येईल, आणि शिवाय आयुर्वेदिक आहे हळद, त्यामुळे शक्यतो भाज्यांमध्ये तुम्ही नक्की वापर करा। तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, तेलामध्ये टाकल्यामुळे याचा कलर खूप छान येईल, व त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं। तर मी पातळ बनवते, तुम्ही सुक्की जर बनवत असाल तर थोडं पाणी घालून याला वाफवून घ्या, व 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये टाकलेलं आहे, व चवीनुसार मीठ आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर। तर याला एक छान उकळी काढून याला 5 ते 6 मिनटं शिजवून घेणार आहोत, पटकन होईल कारण सर्व आपण भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये। तर या ठिकाणी पटकन 5 ते 6 मिनटात बनून तयार होणारी मटकीची आमटी बघा किती छान झालेली आहे, किती छान याचा कलर आलेला आहे। जर तुम्हाला स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हिचा मिसळ म्हणूनही वापर करू शकता, मिसळचा रस्सा। यामध्ये फक्त फरसाणा टाका, ब्रेड आणा आणि एन्जॉय करा, खूप छान टेस्ट लागते, आणि खूप सारा कांदा घालून मस्त असे खा, जास्त वेळ लागत नाही आणि पटकनही होते बघू शकता। भाकरी, चपाती, भात आणि मटकीची आमटी खूप छान लागते, माझी तर फेवरेट आहे। तर आजची ही सोपी आणि एकदम पटकन होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, आणि कमेंटही करत जावा छान छान। व्हिडिओ बघताय पण कमेंट करत नाही, त्यामुळे कमेंट पण करा की मी अजून तुम्हाला काय बनवून दाखवलं पाहिजे। तर भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, भेटूयात नवीन रेसिपीसोबत, बाय बाय।